नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आपण डिफरन्शिएशन हा टॉपिक बघत आहोत. त्यातील डेरिव्हेटिव्ज ऑफ कॉम्पोजिट फंक्शन हा थेरम आपण बघितलेला आहे ऑलरेडी. आणि कशा पद्धतीनं कॉम्पोजिट फंक्शनचं डेरिव्हेटिव्ह घेतलं जातं हे सुद्धा आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तुम्ही हा जर व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर सुरुवातीचा व्हिडिओ बघून घ्या, त्यानंतर हा व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला जे मी एक्झाम्पल्स घेतो आहे ते क्लिअरली समजतील. ठीक आहे, चला मग काही एक्झाम्पल्स बघूया आज. नंबर 1, y इज इक्वल टू 5 रेज टू 3 cos x मायनस 2. ओके, आता ज्या दोन पद्धती आपण बघितलेल्या आहेत डिफरन्शिएशन घेण्याच्या, त्यातली दुसरी पद्धत ही सोपी आहे. सेकंड मेथड जी आहे ना ती सोपी आहे, हे लक्षात ठेवा. सेकंड मेथडनंच आपण सगळी उदाहरणं सोडवणार आहोत इथून पुढे. ठीक आहे, फर्स्ट मेथड पण सोपीच आहे, प्रश्नच नाही. त्याच्यामध्ये चेन रूल वापरावा लागतो आपल्याला. ॲक्च्युली हा पण आपण चेन रूलच वापरतो, पण इथं बऱ्याचशा गोष्टी आपण लिहित नाही, आपण डायरेक्टली सोडवत जातो इथं. ठीक आहे, आणखीन एक डेरिव्हेटिव्ह हा टॉपिक शिकत असताना, एक्झाम्पल सोडत असताना आपल्याला ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनचे सगळे फॉर्म्युले, त्याचबरोबर डेरिव्हेटिव्हचे सगळे फॉर्म्युले हे तोंडपाठ असणं गरजेचं आहे. आता तोंडपाठ करण्यापेक्षा ते लिहून काढा, एकदा दोनदा 10 वेळा लिहून काढा, जेणेकरून ते तुमच्या लक्षात राहतील. कारण टेक्निक तुम्हाला समजतील, पण टेक्निक आल्यानंतर जर फॉर्म्युलाच माहिती नसेल तर तुम्ही काही सोडवू शकणार नाही आहे. ठीक आहे, त्यामुळं तुम्हाला फॉर्म्युले हे पाठ असणं गरजेचंच आहे. ठीक आहे, लेट y इज इक्वल टू गिवन फंक्शन 5 रेज टू 3 cos x मायनस 2. करेक्ट. मग सुरुवातीला काय महत्त्वाचं आहे, दिलेलं फंक्शन कुठल्या फॉर्मॅटमध्ये आहे हे ओळखता आलं पाहिजे. ठीक आहे, 5 रेज टू x याचा अर्थ हे फंक्शन जे आहे ते a रेज टू x या फॉर्मॅटमध्ये आहे. आणि डेरिव्हेटिव्ह ऑफ a रेज टू x काय येतं तुम्हाला समजण्यासाठी मी प्रत्येक वेळी फॉर्म्युला लिहितो इथं. तुम्ही सुद्धा असंच करायचं. एक्झाम्पल सोडत असताना जो फॉर्म्युला तुम्ही वापरलेला आहे तो त्या एक्झाम्पलमध्ये नोंद करायचा आहे. a रेज टू x इंटू लॉग ऑफ a. ओके, आता इथं एक्सच्या ठिकाणी दुसरी टर्म आहे हे आपल्याला माहितीच आहे, कारण त्यालाच आपण कॉम्पोजिट फंक्शन म्हणतो ना. व्हॉट इज कॉम्पोजिट फंक्शन? फंक्शन विदिन फंक्शन, दॅट इज द कॉम्पोजिट फंक्शन. एखाद्या फंक्शनमध्ये दुसरं फंक्शन जर असेल तर त्याला आपण कॉम्पोजिट फंक्शन म्हणतो. मग आता हे जे आहे होल टर्म 5 रेज टू x आहे असंच गृहीत धरायचं आणि त्याचं सुरुवातीला डेरिव्हेटिव्ह घ्यायचं. ठीक आहे, सो डिफरन्शिएट y हे कशातलं फंक्शन आहे, x मधलं आहे. सो डिफरन्शिएट y म्हणजे y मध्ये चेंज कसा होणार आहे, x नुसार होणार आहे. सो डिफरन्शिएट y विथ रिस्पेक्ट टू x. मागील व्हिडिओजमध्ये आपण डेफिनेशन बघितलेलं आहे, मिनिंग बघितलेलं आहे. सुरुवातीपासूनचे व्हिडिओ वारंवार बघा, जेणेकरून हा टॉपिक क्लिअर होऊन जाईल तुमचा. डिफरन्शिएट y विथ रिस्पेक्ट टू x. yचं डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू x काय येतं, dy बाय dx. दॅट इज चेंज इन y विथ रिस्पेक्ट टू चेंज इन x. अँड व्हॉट इज द डेरिव्हेटिव्ह ऑफ a रेज टू x, कारण हे a रेज टू x या फॉर्मॅटमध्ये आहे, त्याचं डेरिव्हेटिव्ह आपल्या समोर आहे, a रेज टू x इंटू लॉग ऑफ a. आता इथं जी टर्म आहे ह्या टर्मकडं तुम्ही फार फोकस करूच नका. ते एकच टर्म आहे असं गृहीत धरायचं आणि पहिल्यांदा या स्वरूपात मांडायचं. म्हणजे काय येणार, a रेज टू x म्हणजे आहे तसंच आलं शेवटी हे, इंटू लॉग ऑफ 5. बघा या पद्धतीने मी हे वापरलं. जसं a रेज टू एक्सला a रेज टू x इथं येणार आणि लॉग a येणार, तसं 5 रेज टू x इंटू लॉग ऑफ 5. आता इथं काम संपलेलं नाही आहे, कारण एखाद्या फंक्शनमध्ये दुसरं फंक्शन असेल तर त्याच्या डेरिव्हेटिव्हनं परत आपल्याला मल्टिप्लाय करावं लागतं. सो इन टू डेरिव्हेटिव्ह ऑफ व्हॉट, त्या फंक्शनचं डेरिव्हेटिव्ह म्हणजेच काय ना 3 cos x मायनस 2. ओके, म्हणजे जोपर्यंत आपल्याला स्टँडर्ड फंक्शन शेवटी शिल्लक राहत नाही तोपर्यंत आपल्याला ही प्रोसेस करत जायची आहे. ओके, मग पहिल्या दोन टर्म आहेत तशाच, त्यात काय बदल करायचा नाही. 5 रेज टू 3 cos x मायनस 2 लॉग ऑफ 5 इंटू, आता बघा
ज्याचा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आहे त्याचा डेरिव्हेटिव्हचा जर तुम्ही विचार केला तर हे कुठल्या फॉर्मॅटमध्ये आहे, यू मायनस व्ही या फॉर्मॅटमध्ये आहे. मग डेरिव्हेटिव्हचा रूल काय सांगा बघूया. डेरिव्हेटिव्ह ऑफ यू म्हणजे 3 cos xचं डेरिव्हेटिव्ह पहिल्यांदा घ्यावं लागेल मायनस डेरिव्हेटिव्ह ऑफ 2. कळतं आहे सगळ्यांना, काय अडचण नसेल. ठीक आहे. अँड दॅट इज इक्वल टू 5 cos x minus 2 log of 5 into. आता 3 cos xचं डेरिव्हेटिव्ह तुम्हाला घ्यायचं आहे. मग काही जण म्हणाल की u इंटू व्ही आहे. नाही, तर ही कॉन्स्टंट टर्म आहे. कॉन्स्टंट टर्म ही आउटसाईडला घ्यायची असते. ठीक आहे. आणि डेरिव्हेटिव्ह फक्त कोणाचं घ्यायचं आहे तुम्हाला, cos xचं घ्यायचं आहे. कॉन्स्टंट टर्मचं डेरिव्हेटिव्ह काय येतं, 0. तर फक्त कॉन्स्टंट टर्म असेल तर डेरिव्हेटिव्ह 0. आणि एखाद्या फंक्शनला जर मल्टिप्लाय असेल तर काय करायचं, ती टर्म मल्टिप्लाय करायचं. हे फंक्शनचं मल्टिपल आहे लक्षात घ्या. आणि इथं फक्त कॉन्स्टंट टर्म आहे. समजलं. सो देअरफॉर 5 cos x minus 2 into log of 5 into ओके 3 आहे तसं cos xचं डेरिव्हेटिव्ह येतं मायनस साइन एक्स. आणि हे 0 आहे त्यामुळे हे नाही लिहिलं तरी पण चालेल. ठीक आहे, त्याची काही अडचण नाही आहे. शेवटी हे मल्टिप्लाय करून लिहायचं आहे. मग ही टर्म सुरुवातीला लिहूया आपण. काय काय येणार, मायनस 3 sin x इंटू 5 cos x minus 2 into log of 5. This is the required derivative of the given example. काय शंका राहिल्या तर तो व्हिडिओ जो आहे तो स्टार्टिंगपासून पुन्हा बघायचा, म्हणजे तुम्हाला क्लिअरली समजून जाईल. ठीक आहे. आणि त्यातूनही काही शंका राहिल्या असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. ठीक आहे. नेक्स्ट एक्झाम्पल घेऊया. y is equal to 3 divided by 2x square minus 7 raised to 5. ओके. आता हे कुठल्या फॉर्मॅटमध्ये ॲक्च्युली 1/x या फॉर्मॅटमध्ये आहे. मग डेरिव्हेटिव्ह ऑफ 1/x काय येतं, मायनस 1/x² येतं. असंही घेऊ शकता तुम्ही. किंवा हा जो x⁵ आहे ती टर्म आपण न्यूमरेटरमध्ये घ्यायची आणि तसंही सोडवता येतं. म्हणजे त्यावेळी कुठला फॉर्म्युला वापरावा लागेल, x⁴चा वापरावा लागेल. n इंटू x⁻n-1. मग आपण हे 3 मी आउटसाईडला ठेवतो, ही टर्म मी न्यूमरेटरमध्ये घेतो. म्हणजे कशा पद्धतीने होईल, हे 2x² minus 7 raised to -5. ओके. नाव दिस इज y. आता आपण कुठल्या 3 इंटू फंक्शन रेस टू n आहे बरोबर. मग आपल्याला डेरिव्हेटिव्ह घेता येतं, डिफरन्शिएट y विथ रिस्पेक्ट टू x. yचं डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू x दॅट इज dy/dx. 3 इंटू, आता याचं डेरिव्हेटिव्ह तुम्हाला घ्यायचं आहे, n किती आहे बघा, -5 इंटू 2x² minus 7 raised to -1 -5. सॉरी -5 -1. ओके. n इंटू x⁻n-1. ओके. अँड दॅट इज इक्वल टू, आता इथं काम संपलेलं नाही, परत मल्टिप्लाय करायला पाहिजे डेरिव्हेटिव्ह ऑफ, कारण इथं फक्त x पाहिजे होतं. करेक्ट. इथं परत फंक्शन आहे x⁻n असं असतं तर इथं प्रोसेस थांबवली असती. एक्सच्या ठिकाणी परत हे फंक्शन आहे होल, त्यामुळे त्याच्या डेरिव्हेटिव्हनं परत मल्टिप्लाय, हे विसरायचं नाही. ठीक आहे. अँड दॅट इज इक्वल टू 3 इंटू -5 दॅट इज -15. आता ही किती येणार, ॲक्च्युली -6 येणार. ठीक आहे. मी लिहितो इथं, एक स्टेप तुम्हाला समजण्यासाठी वाढवतो इथं, -6. ओके. इंटू, आता ही कुठल्या टाईपमध्ये आहे, u - v मध्ये आहे. डेरिव्हेटिव्ह कसं घेणार, डेरिव्हेटिव्ह ऑफ 2x² मायनस डेरिव्हेटिव्ह ऑफ 7 बाय रूल ऑफ डेरिव्हेटिव्ह. करेक्ट. अँड दॅट इज इक्वल टू -15 डिवायडेड बाय, ही जे मायनस आहे ते आपण इथं खाली घेऊया, म्हणजे काय येणार
2x² मायनस 7 रेस टू 6 मायनस आहे इंडेक्स तो खाली घेतल्यानंतर पॉझिटिव्ह होऊन जाईल. आता इथं 2x² डेरिव्हेटिव्ह घेत असताना 2 इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ x² मायनस कॉन्स्टंट टर्मचं डेरिव्हेटिव्ह 0. इथं फंक्शनला मल्टिप्लाय असलेली टर्म असल्यामुळे ती डेरिव्हेटिव्हच्या आउटसाईडला घ्यायची आहे आणि फक्त फंक्शनचं डेरिव्हेटिव्ह घ्यायचं आहे. आणि इथं ओनली कॉन्स्टंट टर्म आहे त्यामुळे त्याचं डेरिव्हेटिव्ह किती येणार 0 येणार. सो दॅट इज इक्वल टू मायनस 15 डिवायडेड बाय 2x² मायनस 7 रेस टू 6 इंटू 2 आहे तसं x² डेरिव्हेटिव्ह जर बघितलं आपण तर 2 इंटू x रेस टू 2 मायनस 1 म्हणजेच किती येतं 2x येतं. 2 वजा 1 म्हणजे 1 आलं म्हणजे शेवटी 2x आलं. मग हे किती आलं 4x गुणिले वजा 15 म्हणजे किती आलं वजा 60 x 15 चूक 60 x भागिले 2x वर्ग वजा 7/6. दिस इज द रिक्वायर्ड डेरिव्हेटिव्ह. नाव टेक नेक्स्ट वन. y इज इक्वल टू रूट ऑफ साइन x³ y हे कशातलं फंक्शन आहे x मधलं आहे. मेन फंक्शन कशात आहे हे ओळखता आलं पाहिजे. मेन आहे रूट x. मग रूट एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय ते माहिती पाहिजे पहिल्यांदा आपल्याला. व्हॉट इज द डेरिव्हेटिव्ह ऑफ रूट x 1/2 रूट x. मग आता हे रूट x आहे असंच गृहीत धरायचं म्हणजे साइन x³ आपण एक्सच आहे असं गृहीत धरायचं तोपर्यंत आणि असं डेरिव्हेटिव्ह घ्यायचं आणि पुन्हा या फंक्शनच्या डेरिव्हेटिव्हनं मल्टिप्लाय करायचं. सो डिफरन्शिएट y with respect to x dy by dx is equal to 1/2 root of x. बघा इथं आपण काय केलं रूट एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1/2 रूट x असं घेतलं पण इथं ॲक्च्युली फक्त x पाहिजे होतं तर इथं काय आहे साइन x³ आहे. सो अगेन मल्टिप्लाइड बाय डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन ऑफ x³. ओके इथं लक्षात घ्या साइन x³ आहे ठीक आहे. यात गोंधळ कसा होतो माहिती आहे का काय गोंधळ होतो बघा साइन x ब्रॅकेट क्यूब इज इक्वल टू साइन क्यूब x. लक्षात आलं का बघा म्हणजे ह्या दोन्ही टर्म सेम आहेत परंतु साइन x³ हे सेम नाही आहे याच्याशी हे लक्षात घ्या. बऱ्याच जणांचा गोंधळ होतो त्याच्यामध्ये की हे सेमच आहेत असं म्हणतात पण बघा हे फंक्शन क्यूब आहे मग फंक्शन क्यूब हे असं लिहिलं जातं किंवा हे असं लिहिलं जातं. इथं काय आहे पर्टिक्युलर अँगलचा क्यूब आहे. कन्सेप्ट लक्षात आला ठीक. नेक्स्ट 1/2 रूट ऑफ साइन x³. आता कुणाचं डेरिव्हेटिव्ह घ्यायचं आहे डी बाय dx ऑफ साइन x³. ओके मग आता परत एकदा काय करावं लागेल आपल्याला इथं मेन फंक्शन काय आहे सांगा साइन x आहे. साइन एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय येतं कॉस x येतं पण फक्त साइन x आहे का नाही तर त्या एक्सच्या ठिकाणी x³ ही टर्म आहे म्हणजे परत त्या साईनमध्ये परत दुसरं फंक्शन आलं. सो डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन x दॅट इज कॉस x. सुरुवातीला हे साइन x आहे असं गृहीत धरा त्याचं डेरिव्हेटिव्ह घेतलं कॉस x अँड अगेन मल्टिप्लाइड बाय डेरिव्हेटिव्ह ऑफ x³. कारण इथं फक्त x पाहिजे होतं तिथं x³ असल्यामुळे त्याच्या डेरिव्हेटिव्हनं पुन्हा मल्टिप्लाय केला अँड दॅट इज इक्वल टू 1/2 रूट ऑफ साइन ऑफ x³ इंटू कॉस ऑफ x³. इथं x रेस टू एनच्या फॉर्मॅटमध्ये आहे स्टँडर्ड फॉर्मॅटमध्ये आहे. फॉर्म्युला काय 3 इंटू x रेस टू 3 मायनस 1 दॅट इज n इंटू x रेस टू n मायनस 1. ओके फायनल स्टेप राहिलेली आहे आता दॅट इज इक्वल शेवटी किती येणार सांगा हे ॲक्च्युली किती येणार हे 3x² आहे बरोबर. मग हे 3x² हे कॉस x³ हे मल्टिप्लाय केलं 1ला तर काय येणार रिझल्ट शेवटी 3x² कॉस ऑफ x³ डिवायडेड बाय 2 रूट ऑफ साइन ऑफ x³. दिस इज द आन्सर ऑफ रूट ऑफ साइन x³. डेरिव्हेटिव्ह ऑफ रूट ऑफ साइन x³. नाउ टेक नेक्स्ट वन.
वाय इज इक्वल टू कॉट स्क्वेअर एक्स क्यूब. आता हे मेन फंक्शन काय आहे हेच समजून घेतलं पाहिजे पहिल्यांदा. मेन फंक्शन जोपर्यंत तुम्हाला हे फंक्शनचं टाईप समजत नाही आहे तोपर्यंत तुम्हाला ते सोडवताना प्रॉब्लेम येतातच. ठीक आहे. आता इथं जर तुम्ही नीट बघितला तर इथं फंक्शन कॉट आहे. तुम्ही म्हणाल की कॉट एक्स फंक्शन आहे, तर इथं कॉट स्क्वेअर असल्यामुळे लक्षात घ्या हा टाईप कुठला आहे. पहिल्यांदा जो टाईप आहे तो एक्स रेस टू एन आहे. ठीक आहे. पहिल्यांदा एक्स रेस टू एन आहे असं गृहीत धरूनच आपल्याला डेरिव्हेटिव्ह घेतलं पाहिजे, कारण इथं कॉट फंक्शनचा स्क्वेअर आहे ना. म्हणजे आपल्याला डिफरन्शिएट वाय विथ रिस्पेक्ट टू एक्स dy बाय dx दॅट इज द डेरिव्हेटिव्ह ऑफ वाय विथ रिस्पेक्ट टू एक्स. कुठल्या टाईपमध्ये आहे एक्स रेस टू एन. सो काय येणार 2 इंटू कॉट रेस टू 2 मायनस 1 एक्स क्यूब. एक्स क्यूब हा त्याचा अँगल आहे. ठीक आहे. इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ, आता बघा एक्स रेस टू एनमध्ये एक्स म्हणजे काय होतं कॉट होतं, म्हणजे कशानं मल्टिप्लाय केलं पाहिजे पहिल्यांदा कॉट ऑफ एक्स क्यूबनं मल्टिप्लाय केलं पाहिजे. लक्षात घ्या एक्स रेस टू एनचा फॉर्म्युला वापरला पण एक्स म्हणजे कॉट होतं ना तिथं, म्हणून आपण कॉट ऑफ एक्स क्यूबच्या डेरिव्हेटिव्हनं मल्टिप्लाय केलं. सो दॅट इज इक्वल टू, आता हे एक्स क्यूब अँगल आहे लक्षात घ्या, आणि 2 मायनस 1 किती आला 1 आला. सो 2 कॉट एक्स क्यूब करेक्ट इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉट एक्स क्यूब घेत असताना मेन फंक्शन आहे कॉट एक्स बरोबर. मग कॉट एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय येतं मायनस कोसेक स्क्वेअर एक्स. हां भले इथं एक्सच्या ठिकाणी एक्स क्यूब आहे ठीक आहे, पण आपण गृहीत धरताना काय करायचं कॉट एक्स आहे असंच गृहीत धरायचं. आणि डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉट एक्स मायनस कोसेक स्क्वेअर एक्स, आणि इथं एक्स म्हणजे काय आहे एक्स क्यूब आहे हे लक्षात घ्या. हे झालं याचं डेरिव्हेटिव्ह. बट अगेन मल्टिप्लाइड बाय डेरिव्हेटिव्ह ऑफ, इथं फक्त एक्स पाहिजे होतं पण प्रत्यक्षात एक्स क्यूब आहे. सो इथं अगेन काय पाहिजे एक्स क्यूबच्या डेरिव्हेटिव्हनं मल्टिप्लाय. ओके. अँड दॅट इज इक्वल टू, बरं काय येणार बघा इथं हे मायनस सिम्बॉल आहे त्यामध्ये सुरुवातीला घेतो 2, त्यानंतर काय येणार कॉट ऑफ एक्स क्यूब इंटू कोसेक स्क्वेअर एक्स क्यूब आणि 3xचं डेरिव्हेटिव्ह, सॉरी एक्स क्यूबचं डेरिव्हेटिव्ह काय येतं 3 इंटू एक्स स्क्वेअर. राईट. फायनली वी हॅव द आन्सर -2 इंटू 3 दॅट इज -6 एक्स स्क्वेअर. ही टर्म मी सुरुवातीला घेतलो इंटू 2 केलं इंटू कॉट ऑफ एक्स क्यूब इंटू कोसेक स्क्वेअर एक्स क्यूब. आता ही टर्म सुरुवातीला लिहिण्यापाठीचं कारण तुम्हाला मी सांगतो. का असतं की जनरली कोसेक फंक्शन आहे आणि कोसेकच्या पुढं ते लिहिलेलं आहे. मग काय होतं कोसेक स्क्वेअर होल टर्म होऊन जाते ते कळलं का बघा. मग त्यापेक्षा ते बाजूलाच लिहिल्यामुळं लक्षात येतं की कोसेकमध्ये फक्त हाच अँगल आहे. ठीक आहे. आणि ही टर्म सेपरेटच आहे म्हणून ते सुरुवातीला लिहिलं तर अतिशय छान होऊन जाईल. मला वाटते काय शंका नसेल याच्यामध्ये. नेक्स्ट एक्झाम्पल बघूया आपण. y इज इक्वल टू लॉग ऑफ कॉस ऑफ एक्स रेस टू 5. ओके. मेन फंक्शन काय आहे लॉग एक्स आहे. ठीक आहे. तर लॉग एक्समध्ये परत कॉस एक्स हे फंक्शन आहे आणि त्या कॉस एक्समध्ये परत कुठलं फंक्शन आहे एक्स रेस टू एन फंक्शन आहे. हे लक्षात घ्या. फंक्शन तुम्हाला ओळखता आलं पाहिजे पहिल्यांदा. सो डिफरन्शिएट वाय विथ रिस्पेक्ट टू एक्स. वायचं डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू काय येतं एक्स dy बाय dx इज इक्वल टू लॉग एक्सचं डेरिव्हेटिव्ह. व्हॉट इज द डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्स काय येतं 1/x. फॉर्म्युले पार्टच पाहिजे आपल्याला त्याला पर्याय नाही आहे. मग लॉग एक्सचं डेरिव्हेटिव्ह आता हे एक होल टर्म म्हणजे एक्सच आहे असं गृहीत धरायचं. म्हणजे काय येणार 1/cos ऑफ एक्स रेस टू 5 इंटू अगेन मल्टिप्लाइड बाय डेरिव्हेटिव्ह ऑफ cos ऑफ एक्स रेस टू 5. ही स्टेप कशी, या स्टेपमध्ये काय काय केले बघा नीट परत एकदा समजावून घ्या. लॉग एक्सचं डेरिव्हेटिव्ह घेतलं आपण 1/x. एक्स म्हणजे ही होल टर्म आहे करेक्ट. त्यानंतर
त्याच्या डेरिव्हेटिव्हनं परत मल्टिप्लाय, कारण इथं फक्त एक्स पाहिजे होतं तर तिथं फंक्शन आलेलं आहे म्हणून त्या फंक्शनच्या डेरिव्हेटिव्हनं पुन्हा मल्टिप्लाय केलेलं आहे. ओके, सो 1 cos x⁵ इंटू, आता हे फंक्शन कुठलं आहे बघा, cos x हे फंक्शन आहे. ठीक आहे, मग cos xचं डेरिव्हेटिव्ह काय येतं मायनस साईन एक्स. एक्स म्हणजे इथं x⁵ आहे आता सध्या तरी. ओके, हे एक्सच आहे असं गृहीत धरायचं तोपर्यंत. cos xचं डेरिव्हेटिव्ह मायनस साईन एक्स, अगेन मल्टिप्लाइड बाय डेरिव्हेटिव्ह ऑफ विच टर्म x⁵. करेक्ट, अँड दॅट इज इक्वल टू, आता हे ह्याला मल्टिप्लाय केलं तर चालतं म्हणजे काय ना मायनस साईन x⁵ डिवायडेड बाय cos x⁵ इंटू, आता हे x⁵n स्टँडर्ड फॉर्म्युला तुम्हाला माहितीच आहे, काय येणार 5 इंटू x⁵ मायनस 1 असं येणार. करेक्ट, अँड देअरफॉर मायनस, आता इथं जर ह्या टर्मकडे जर तुम्ही नीट बघितलं तर काय लक्षात येईल साईन एक्स अपॉन कॉस एक्स. ठीक आहे, म्हणजे काय येणार टॅन ऑफ x⁵ इंटू 5x⁴. आता इथं सुद्धा तुम्हाला सांगितलं सुरुवातीला मी की हे टॅन फंक्शनच्या पुढं लिहिलेलं आहे, शक्यतो ते सुरुवातीला लिहिलेलं चांगलं कधी, नाहीतर काय होतं टॅन ऑफ फंक्शन असं होऊन जातं एक एक वेळेला. म्हणून सुरुवातीला आपण काय करूया मायनस ही टर्म आपण सुरुवातीला घेऊया 5x⁴ टॅन ऑफ x⁵. ओके, नाव टेक नेक्स्ट वन, y इज इक्वल टू a raised to log of cot x to the base a. करेक्ट, लास्ट एक्झाम्पल पाहणार आहोत आपण हे. ठीक आहे, तर बघा इथं ही एवढी मोठी टर्म आहे. आता तुम्हाला वाटेल की ही a⁻x आहेच, प्रश्नच नाही. पण आता इथं जर तुम्ही ह्या फंक्शनचा विचार केला तर हे कुठल्या फॉर्मॅटमध्ये आहे बघा, त्याचा रूल जर आपण बघितला तर a⁻log of cot x किंवा log of x म्हणूया फक्त आपण इथं, log of x to the base a. a⁻log of x to the base a जर असेल तर याची इक्विव्हॅलंट व्हॅल्यू काय असते फक्त x असते. तसं या नियमाप्रमाणे इथं ह्या होल टर्मची व्हॅल्यू काय झाली फक्त cot x झाली. सो दिस इज इक्वल टू y इज इक्वल टू a⁻cot x. नाव डिफरन्शिएट y with respect to x. Correct, so therefore dy by dx is equal to a⁻cot x into log of a. Derivative of a⁻x, that is a⁻x into log of a, again multiplied by derivative of cot x, and that is equal to what, a⁻cot x into log of a. Derivative of cot x is what, minus cosec square x. Therefore take this term first, this will get minus cosec square x into a⁻cot x into log of a. Okay, this is your final answer. काही शंका असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा जेणेकरून मी एखादी पुढची व्हिडिओ टाकली की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन लगेच मिळून जाईल, जेणेकरून ती व्हिडिओ मिस होणार नाही तुमची. ओके, धन्यवाद.